लाभते अमास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी। मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा। ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित प्रतिभावंत साहित्यिक कविवर्य कुसुमाग्रज यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन। माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्युवरी मात, नाही पसरला कर कधी मागावयास दान, नाही पसरला कर कधी मागावयास दान, स्वर्ण सिंहासा पुढे कधी लवली न मान, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही। माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संघाने जागल्या माय देशातील शिळा, हिच्या संघाने जागल्या माय देशातील शिळा। मराठी माती ही कवी कुसुमाग्रजांची कविता आज मी तुमच्या पुढे सादर केली। मराठी भाषेविषयी अभिमान बाळगणाऱ्या कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर या महान मराठी कवीचा जन्मदिवस म्हणजे 27 फेब्रुवारी, जो मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो। मातीची दरपोक्ती, क्रांतीचा जय जयकार, कोलंबसचं गर्वगीत, महावृक्ष अशा अनेक काव्यसंविधा अर्पण करून वाचकांच्या मनात चेतनाचा अग्नी फुलवणाऱ्या कवी कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन। तुम्हाला ही कविता व सादरीकरण जर आवडलं असेल तर कृपया अंतरंग कविता या YouTube चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।